हरिनाम निघतंय हे ऐकून समाधान वाटलं, पण त्याच्या बरोबरच दुसराही संशय येतोय. काय म्हणून? सुयोधन, बोला. दुःशासन मामा शकुनी अंगणात करणं एक एक थर रात्रीचा उलटतोय, सैनिक विश्रांती येत आहे आणि अशा प्रहरी माझ्या शरीरात कारण आहे. सैन्य विश्रांती घेत आहे, पण मला सांगा ज्या इच्छेच्या पूर्ततेसाठी मी झटतोय ती जर इच्छा पूर्ण होत नसते पण मला निद्रा कुठून येणार? काहीतरी विचार विनिमय करायला नको? अगदी खरं. आणि जिथं त्याला निद्रा येत नाही अशा परिस्थितीत तुमच्यासारखा जबाबदार पुरुष निद्रा घेतोय हे मामा शकुनी कठीण. भीष्म कधी निद्रा घेत नाही, पण श्रमणाऱ्या देहाला विश्रांतीची गरज असते, म्हणून तो थांबतो. आणि म्हणून तुम्ही इथंही विश्रांती घेता आणि तिथंही विश्रांती घेता. कार्य कुठं करता? मला एक सांगा, सेनापती पदाची दुराजी तुमच्या हाती आम्ही दिली. आमच्या काहीतरी अपेक्षा होत्या, आमची काहीतरी स्वप्न साकार होती, ही आशा होती म्हणून ना. मग 9 दिवसात काय केलात तुम्ही? सांगा सांगा काय केलं? मामा शकुनी एका हातीनं टाळी वाजत नाही. तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा, सेनापतीने काय केलं याच्यापेक्षा आम्ही काय केलं विचारला प्रश्न विचारला. अधिकार तुमच्या स्वाधीन केला, अर्थात तुम्ही आमचा सेनानायक आहात. आमच्या स्वतःच्या इच्छेसाठी जरी आम्ही करत असलो तरी आमचा विचार आमच्यापेक्षा जास्त करणं तुम्हाला जरुरी आहे. म्हणूनच नाही म्हटलं एका हाताला टाळीच वाजत नाही. मी सेनानायक असलो तरी नेतृत्व करत असताना त्याला साथ तुमची असावी लागते. आणि म्हणून अरे तलवार असली म्हणून चालत नाही, तिला म्यान असावं लागतं, तेव्हा ती सुरक्षित राहते. आणि याचा विचार तुम्ही सैन्य लढतच आहे, पण तुम्ही मला सांगा सेनापती म्हणून एका तरी पांडवाला 9 दिवसात का मारलं नाही? मामा शकुनी का मारलं नाही? 9 दिवसात या भीष्मानं 9 विहर दिले आणि प्रत्येक विहर सामर्थ्यानिशी पांडवांनी चढले. याला कारण तुम्ही निर्बली, मी एकटा विजय संपादन करू शकत नाही. अरे मी सांगतो याच्या पुढं काय तुम्ही हाती चुड्या बांधल्या भरा, लुगडं परिधान करा, कशासाठी? आणि बायका जाऊन दळूबाई तुम्हाला सोबत नाही. तुम्ही जसं मार्गदर्शन करता तसे आम्ही लढत आहोत, पण तुम्ही सेनापती ना, मग तुम्ही एकाला सुद्धा का मारलं नाही? तुमचा बोला. अहो कसला पुत्र, अरे हे मारणार कसे? प्रथमच सांगितलंय धनुर्धराशी धनुर्धराने युद्ध करावं. पांडवांना मी काही मारणार नाही आणि षंडाशी युद्ध करणार नाही. पांडवांचा शेवट हे कसे करणार? मामा, स्वतःच्या तोंडातील शब्द. मामा आपलं अर्ध सत्य आहे. कसं काय? मी षंडाशी युद्ध करणार नाही हे योग्य आहे, पण मी पांडवाला मारणार नाही असं नव्हे. पण का कर्माच्या गती अतिघान असतात आणि त्या घडत असताना कोण कुणाचा रोम सुद्धा वापर करू शकत नाही. अरे एवढा मोठा 12 वर्षाचा वनवास, 1 वर्षात अज्ञातवास, पांडवाची कुचबुची आयुष्यभर केली, काय साध्य मारायचं नसेल, मनात जर आमचं हित करायचं नसेल तर तुम्ही त्यांना कसे मारणार? अन्न तुमचं खातो मी, काय काय आहे? माझ्या आधी तू जन्माला आलास की तुझ्या तरी आमच्या आधी जन्माला आला म्हणून अधिकार नाही. तुम्ही सर्वस्वाला त्यावेळी प्रतिज्ञा करून तिलांजली दिली, अर्थात
अधिकार आमचा आहे. आमच्या नेत्यांनी अरे तुम्हाला माझ्या बापाला मी शब्द दिला, कारण ते माझं रोत होतं, ते माझं ध्येय होतं. आणि म्हणून या राजगादीची सेवा करी, अधर्माची राही. अधर्मी तुम्ही आहात. सेवा करीत असं म्हटलं, तुम्हाला मिळत आज नाही. पक्ष मारताय. आणि सेवा करीत असं आम्ही जर अधर्मी होतो तर आमच्या सेनापती पदाची धुरा तुम्ही काय तेच काय? याला कारण एकच आहे. बाई कारण मी याच शिवसेनाचा बांधील आहे. बर मी याचही सेवा करी असं मी म्हटलो. त्याचबरोबर तुमच्या सहित 11 दलित सैन्यानं मला विनंती केली आणि सेनापती पद स्वीकारायला लावलो. कारण तुमच्यात असणारे सेनानी एकही त्या योग्यतेचा नसल्यामुळं ते पद तुम्ही माझ्यावर दिलं आणि यथा योग्य मी ते पूर्ण केलं. नाही लागते माझा जर का ते पूर्ण होत नसेल तर? तर हे फुकाचे अधिकार घेऊन मिरवणार कशाला? 9 दिवस झाले व्यर्थ गेला असं मी म्हणतोय. आणि जर तुम्हाला याच्या पुढचे दिवस असेच व्यर्थ घालवायचे असतील अशा सेनापतीची गरज नाही मला. गरज नाही. मला गरज नाही. अगदी चांगलं बोलला. गरज कुणाला आहे? मला आहे. मला त्याची गरज नाही. बाई कारण अघोरी अत्याचारी यांचं नेतृत्व करण्यापेक्षा, ते पाप भोगण्यापेक्षा मी असाच राहील. पण मला एक सांग, बाई मी सेनापती पदावरून उतरण्यापूर्वी हे सेनापती पद कुणाला देणार आहे? अन्य कुणाला नको आहे. सांग त्यांचा जीवन केवळ माझ्या आणि माझ्या हितासाठी आहे. रक्ताच्या पोटापेक्षा सुद्धा ज्याने आपलं श्रेष्ठत्व माझ्यासाठी सिद्ध केलंय तो माझा परम मित्र अंगराज. अरे या गुरु राजशासनाचा अपमान करतोय. त्या सूत्रसूत्राच्या हाती सेनापती पदाचे अधिकार देऊन कोणत्या पापाला प्रोत्साहन शब्द ऐकून नाही स्वस्त बसणार. अरे हे जर शब्द पुन्हा बाहेर पडतील हे सूत्रसूत्रा, तू घोड्यांचा खरारा करावा, हाती वाघदोरे घालायस आणि रणांगणी यावं. आणि म्हणून तू अर्धगती सुद्धा नाही असं पहिल्या दिनी मी कथन केलंय. ते माझे शब्द मातीमोल होणारे नव्हे. म्हणून तू सेनापती राय नाही. हे जर शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडत असतील तर मित्र सुयोधन क्षमा कर कर्णाला. कशाबद्दल? तुझ्यासाठी आतापर्यंत बरंच सहन केलं मी, पण हे उद्गार जर या आचार्याच्या मुखातून बाहेर पडत असतील तर हे शब्द सहन करणं करू शकत नाहीये. याच्यासाठी मित्र तुझ्या मनातील असणारी इच्छा जीवनात वेळ आली असेल तर तुला हवं असणारं यश एक दिवस देईल. पण या क्षणी या कर्णाची प्रतिज्ञा आहे. तर आज माझी पुन्हा मी अवहेलना केली. वास्तविक स्पर्धेच्या वेळी अशीच माझी अवहेलना झाली. बरोबर. हे मित्र, त्या क्षणी धंग देशाचं राज्य तू माझ्या स्वाधीन केलं. राजकर्ता म्हणून तिथं पुन्हा प्रस्थापित झालाय. पण आचार्य कर्ण जातोय, पण जाताना एकच सांगून जातोय, एकच घनघोर प्रतिज्ञा, मस्तकी मुकुट किंवा कंठात हिरे माणिक मोती घातलाय तो खरा योद्धा नव्हे, ज्याच्या अंतःकरणात खरी माया ममता आहे. दुसऱ्याचं मन ओळखतो आणि मनगटाद्वारे असणारे पराक्रम रणभूमीवर गाजवतो तो जगातील योद्धा. योद्ध्याला प्रतिज्ञा गरज नाहीये. म्हणतात या कर्णाची प्रतिज्ञा की हे आचार्य रणभूमीवर युद्धासाठी सेनापती म्हणून आहे. तोपर्यंत अंगराज करणं आपल्या हाती युद्धासाठी
झाला. योग्य. कारण विषारी सरपत कात टाकत असतात. जेव्हा नको होतं तेव्हा कात टाकून मोकळे होतात आणि अंग करून आपल्या भुयारात लपतात. तसाच आहे. पण तुमच्या अंगावरची हात पडू देऊ नका. तुम्हाला काय वाटलं माझ्या मित्राला प्रतिज्ञा करून इथून गेला याचा अर्थ पुन्हा मी तुमच्यावर विश्वास ठेवणार की काय? तुम्हीच म्हणाला होता काय निर्णय तुझा? अन्य कुणी सापडला नाही म्हणून सेनापती पदाची धुरा तर तुमच्या हाती दिली. घोड चूक होती माझी आणि त्या चुकीची सुधारणा करण्यात आली. अनेक होते उतरून ठेवा. हे अधिकार हे सेनापती पदाचे वस्त्र का ही चालू शकत नसाल तर अधिकार कशाला? लोकांचे अधिकार घेऊन फिरवणे. ही सत्ता अधिकाराला सांगतोय. अधिकार तुझा आहे. आज अरे कुणाला हवंय हे सेनापती बघ. कारण बापाची सेवा करण्यापेक्षा यांना त्याचे बाजूला पाय राहणं मला करावं. योग्य वाटतंय. बस काय तुला जायचं असेल त्याला हे जसे मी मान्य करतोय तुमच्या एवढा जगाचा चित्रपट मी पाहिला नाही. तुमच्या एवढा ज्ञान नाही मला. मी अज्ञान आहे आणि अज्ञानपणानं अपयश पदरी पडल्यामुळं खचून गेलो. नको ते शब्दांना ताडण केलं. क्षमा करा. अजून ते लहान आहे. अजून त्यांची बुद्धी परिपक्व झालेली नाही. पण डोळा तुमच्या हाती आहे ना आणि म्हणून डोळ्यानं दूध पाजाया ना. हो, आमची लहान दाढी- आहे असं सांगताना तुम्हाला काही आमची अर्थ दाढी पाहिजे. अजून पिकलेली ज्याला नाही. पुत्र संतान झालं तुमचा असाला अनुभव. राम का म्हणता? तुमचा वास्तविक अनुभव तुम्हाला कळलं पाहिजे. यांच्या पितामह गाठी भाई, यांच्यासाठी क्षमा करा. आम्ही ते काही बोललो हे त्याबद्दल तुमच्याजवळ क्षमेची याचना करतो. मोठ्या मनानं क्षमा करा आणि पुनश्च स्वीकारा. हे सेनापती पदाचे अधिकार हे अधिकार स्वीकारा. विश्वास आहे तुमच्यावर आमचा. घ्या म्हणतोय. विनंती करतोय. घ्या. ठीक आहे मामा घ्या. म्हणजे दुसऱ्याच्या वंजून पाणी पिणारा देवव्रत भीष्म रे पिऊ नका नाकाचं बुद्धिमत्तेला पटेल आणि माझ्या कुलधर्माला शोभेल असं वर्तन मी करणार आणि तशी कृती मी घडविणार. कामा तुमच्या जमण्याला नव्हे. कारण तुम्ही आमचे अतिथी आहात. आम्ही घालू आम्ही देऊ ते खा प्या आणि आपल्या चातुर्याची मजा करा. आम्हाला धडे आणि म्हणून तुम्ही देऊ नका. तुमच्या क्षमा अंगावर मागतोय. तुम्ही घ्या. घ्या हे अधिकार. घ्या. पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. आम्ही तुमच्या अन्नावर वाढतो. तुम्ही सुयोधन. आम्ही खाल्लं पण सुयोधनाचा तुम्ही बोललेला शब्द सत्य करता. मग ही टाकलेली थुंकी तुमच्यासारखी व्यक्ती कशी घेईल? बाबा रे शकुनी वास्तव्य आहे. जिभेचं टोक कुणी लावलं याला? मी लावलं की तू लावलं की याने लावलं? त्याच्यापूर्वी तुम्ही विचार केला पाहिजे होता. मी टाकल्यानंतर घेणार नाही मी बोलला होता. त्यांच्या विनंतीचा आदर केला. पितामह तरी आणि पण विनंतीला आधार सगळ्याच्या देऊन माग स्वार्थ तरी नाही, पण विनंती नाही. टाकलेली धुंकी घेणारा शंतनू आता देखील मी सांगतोय ते अधिकाराला नव्हे पण ज्या विश्वासानं हे सेनापती पदाचे अधिकार तुम्हाला पुनश्च दिले आणि ज्या विश्वासानं तुम्ही ते पुन्हा स्वीकारला मग एकच आता सांगा. तुम्ही नेमकं माझ्यासाठी काय करणार? एकच सांगा. सुयोधन निराशेच्या गर्द वादळात तू सापडलाय. विचार तुझे कसे असू द्या पण पदरी पडते ती निराशा आणि याला जबाबदार ना तू ना मी. त्याला जबाबदारी नियती आहे. नियतीने घडवेल
हे माणसाला सुधारलं पाहिजे. नियतीचं नाव सांगू नका. पितामह! स्वीकारलंय मग कौरवांसाठी काय करणार? अरे! एकच म्हणायचंय, माझ्या नियतीप्रमाणे घडणार हे मला मान्य आहे, पण नियती काय घडवणार यापेक्षा तुम्ही आमच्यासाठी काय प्रयत्न करणार ते सांगा. हे सुयोधन, प्रत्यक्ष परमेश्वराला नियती चुकली नाही. काळाचा कायदा परमेश्वराला चुकला नाही. तो तुम्हाला मला चुकणार नाही. पण प्रयत्न करणं हे म्हणणं तुझं बरोबर आहे. हे प्रिय मनाच्या समाधानासाठी तुझे शब्द आहे तुमचा. या कुरुच्या राजनीतीसाठी, कुरुच्या राजसिंहासनासाठी सेनापती म्हणून मला प्रयत्नवादी बनावं लागेल. नुसतं प्रयत्नवादी आणि नको. ते- एक तरी पांडव मेला पाहिजे असे प्रयत्न करा. हे- ते प्रयत्न नको. हे शकुनी, मी जे बोले ते करून दाखवा मग सत्य पटेल. पण अंजलिस्तानी पुष्पाणी वासयंती कळद्वयम, हे माझे पवित्र आहेत आणि ते कोण माझे दायाद आहेत नाही, ते सुद्धा माझे पवित्र आहेत. बरोबर. आणि म्हणून मी नियतीबद्दल बोललो. धर्म, क्षमा याचना, लीनता, शालीनता ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे धर्मवास करतो. मग तुमच्याकडे ते किती आहे हे तुम्ही ठरवा. पितामह! पण या सिंहासनासाठी तुम्ही काय करणार ते सांगा. मी जे उदय करेन, हा? मग ऐक, हे सुयोधन, हे दुःशासन, उदयी मनुष्य व्यूहाची रचना करीन. उदयी मनुष्य व्यूहाची रचना करीन. एक पांडव नव्हे तर ही पृथ्वी निष्पांडवी करी, निष्पांडवी करी, निष्पांडवी करी. तुम्हाला काय वाटलं? बाबा रे, या तुमच्या बोलण्यानं मला समाधान वाटत. प्रतिज्ञा केली पण हे पुढचं लक्षात ठेव. प्रतिज्ञेवर विश्वास तेच म्हणतोय, प्रमाण ठेवायला सांग. प्रमाण प्रतिज्ञा केलं काही मोठं नाही. पण पितामह, आमच्या मनाच्या समाधानासाठी आणि उद्या आमचा आत्मविश्वास दुर्गणित व्हावा याच्यासाठी तुम्ही नुसती प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञेला तुम्ही प्रमाण ठेवलं नाही. प्रमाण ठेवा. शास्त्राला ठेवायला हवं. तुमच्या शब्दावर- मनुष्य व्यूहाची रचना करून निष्पांडवी पृथ्वी करेन. आणि असं घडलं नसेल मी माझा व्यूह सरळ करेन. होणार, निष्पांड होणार. आत्मविश्वास आहे. आता कुठं सापाची फणा दाबली गेली, ती चिरडायची आहे. या कौरवांचा समूळ नाश मामा. करायचा. तवा कापला भाकर भाजता हे गळ्याला लागेल याची दक्षता घ्या. ठीक आहे. ज्या वादळाची निर्मिती तुम्ही करणार त्या वादळात तुम्ही मात्र कुरपटू नका. म्हणजे देवा, तुझ्या कृपाशीर्वादानं सारे सुख माझ्या चरणाशी लोटांगण केलं. पण आज प्रत्यक्षात देवाचं नामस्मरण मी मनात करत होते. पण त्याच वेळी माझ्या मनात त्या माझ्या देवाचं दर्शन झालं. समाधान आणि त्याहीपेक्षा आनंद. माणसाचं मन हे आशावादी असतं आणि आशावादी मनानं जगण्याचा प्रयत्न करत असणारा माणूस. मीही इथं देवाची भार्या म्हणून वावरते, पण माझ्याही मनात आशा. होय, सुख म्हणजे काय हे कुठं मिळेल, कसं मिळेल हेच कळण्याचं झालंय मला. पण समाधान मानावं त्यावरच सुख अवलंबून असतं.
आणि आज मी माझ्या मनानं केलेला निश्चय, होय, या विश्वाचे देव म्हणजे गोपाल कृष्ण यांची दासी होऊन त्यांच्या सेवेचा अविरत व्रत मी माझ्या हाती उचलेन असं वाटतंय. येतील कधी अनेक स्वप्न उराशी बाळगून अगदी त्याच्या यशपूर्तीसाठी संयमपूर्वक जगणाऱ्या, स्वतःच जीवन उज्ज्वल करण्यासाठी संसार प्रवाहात उडी ठोकणाऱ्या, अगदी निस्वार्थ शिंपण घातलेल्या सुखदुःखांच्या वेळेवर वाढलेल्या हे या देवती नंदनाच्या स्त्री, हे अवतार्याच्या देवते कारुण्याच्या सरिते, पातिव्रत तेजाच्या पूर्ण गंगे, मंगलमय तेजाच्या मंगलमय देवते, तुझ्या पातिव्रत्याला आमचे लाख लाख परमेश्वर, अहो अखंड तुझे मंडित सौभाग्य. का मला लागता? तुम्ही माझ्यासाठी दैवत आहात, तुम्ही माझ्यासाठी ईश्वर आहात. हा तुम्ही नमस्कार केला तो तुझ्या व्यक्तिमत्वाला नव्हे तर तुझ्या पातिव्रत तेजाला नमस्कार केलाय. कारण पतिव्रतांची पुण्यही पातकी पुरुषाला परमेश्वराच्या चरणी नेते. अगंगर पशुला ती नारायण स्वरूप घडवते. अशा पतिव्रताची किंमत या वेश असं म्हणतात. तरीही कुणी काळी कसपटाप्रमाणे करू नये. आणि म्हणून कारण तू आणि मी एक आदर्श व्यक्ती आहोत. तुझ्या माझ्या संसारावर अनेकांचे संसार अवलंबून आहे आणि आदर्श व्यक्तीनं आदर्श व्यक्ती म्हणूनच जगायला हवं आणि म्हणूनच नमस्कार करण्याचं कार्य माझ्याकडे घेतलं. माझी प्रत्येक इच्छा आजपर्यंत तुम्ही पूर्ण केला. दैवत म्हणून या हृदय मंदिराच्या मूळ गाभाऱ्यात मी पूजेने बांधलेली ही मूर्ती आणि म्हणूनच आजही या अंतरात पूजलेली या मूर्तीची सेवा आणि आशीर्वाद द्यावे असं मनोमनी वाटतंय. आणि म्हणून अंतरी मी पूजिले स्वतःच्या मनाचं समाधान केलं. अगदी मनमरात पडून आल्हादायक वृत्तीनं पती सेवा करून घेतली.
आणि तुझा आस्वाद मनाशी का केलास? परमेश्वर हा. एवढं तर मी केलंच आहे, पण आज मनाशी निश्चय पण केलाय. काय म्हणून? आजपर्यंत मी केव्हाही काही मागण्याचं धाडस केलं नाही आपल्यापाशी, पण आज काहीतरी मागणार. नाही, अनेक वेळा मागितलं आणि त्या तुझ्या मागण्या पूर्णही केल्या, हो. आणि आज असं काहीतरी आगळं वेगळं तुला मागायचंय. पण ते मी मागण्यापूर्वी माझ्या मनात आहे ते जाणून तुम्ही पूर्ण केला. माझा आत्मविश्वास आहे वाह्यात तू काही मागणार नाही, मुळीच नाही. आणि तिच्या हीन मार्गाने तुझी पावलं कधीही पडली जाणार तुझा पूर्ण आत्मविश्वास आणि माझी मनदेवता मला ग्वाही देते. अहो, काय हवंय? कुणीही मूल जन्माला येऊ द्या. हा. मूल जन्माला आल्यानंतर त्याचा खरा गुण कोण असेल तर जन्म देणारी माता आणि पिता, आणि त्याने केलेले संस्कार मी माझ्या मनाशी जपून ठेवले. त्या संस्कारावर आपल्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न अगं करते. पुत्र 21 कुलाचा उद्धार करतो तर कन्या 42 कुलांचा उद्धार करते. खरंच. जगात कन्यारत्नासारखं धन आई बापाला प्राप्त झालं ना, तो आई बाप या जगात धन नाही. आणि म्हणूनच मी वाह्यात असं काहीच मागत. असं काय मागायचं तुला? पण मी स्त्री आहे, माझ्या मनात हव्यास आहे, म्हणून मला असं वाटतंय काय? आजचा एक दिवस नाही म्हणू नका, काय खरंच देणार खरं? निश्चित. काय हवंय? मग ऐका, आजचा एक दिवस तुमचा सहवास मला हवाय. तुमच्यासोबत मला बरंच काही बोलायचंय. यंदाचा एक दिवस मी तुझ्या मंदिरात आलो माझ्या मनात वेगळे काही आहे ते आणि सांगायचंय. मन मुरादपणाने तुझ्या मनातील हितगुज मी जाणून घ्यायला हवंय. हो. अशी तुझी सद्भावना एवढी प्रामाणिक इच्छा एकच आहे. पण सांप्रत ज्ञात आहे तुला, कौरव आणि पांडव यांच्यात युद्ध सुरू आहे. युद्धाचे 9 दिवस मागे पडले. पार्थाच्या रथाचं सारथ्य कर्म मी करतोय, अर्थात त्या माझ्या कर्तव्यात कधीही मला व्यत्यय पाडता येत नाही, आणि तो मला पाडायचा सुद्धा नाही. आणि म्हणून केव्हा तरी नक्कीच तुझी इच्छा पूर्ण करेन. पण सांभाळ प्रसंग आहे, आणि त्या प्रसंगाप्रमाणात मला लागलं माझं वेळ परमेश्वर, खरंच तुम्ही आज इथं थांबू शकत नाही. नाही. तू कुणी कसा थांबणार आहे? मी बरोबर आहे तू तुमचं. सूत नाही. हो. मी ते बोलतोय हे नक्कीच तुला कळलं जाणार आहे. आणि त्याहीपेक्षा पतीचा मार्ग आखणे हे प्रत्येक स्त्रीचं कर्तव्य हा. आहे. नाही अडविना, तुमच्या समोर असणारं तुमचं कर्तव्य श्रेष्ठ आहे. म्हणूनच माझ्या आनंदाचा गोड गरमायला रुक्मिणी, मला मंगल आशीर्वाद द्या. जर का तुझा आनंदाचा गोड संदेश असेल तर त्या संदेशाची शिदोरी बरोबर घेऊन रुक्मिणी, आनंदाचा गोड निरोप दिलाय. माझाही तुला मंगलमय आशीर्वाद आहे. निघालोय या क्षणी तुझ्या कर्तव्याची पूर्ण ह्या मंदिरात प्रार्थना करून आजच्या खरंच तुम्ही तर दैवत आहात. तुमच्यासाठी कुणाजवळ प्रार्थना करावी? मनाचा आत्मविश्वास आणि त्याच विश्वासानं तुमचं यश पाहणार हीच इच्छा. पण तरीही देव गाभाऱ्यात जावं, अगदी मनाचं समाधान होईपर्यंत आपल्याकडे राहावं. हे मधुसूदना, हे मनमोहना, हे भक्तवत्सला कल्पकाम ध्रुवा, दयेच्या देवा गोपाल कृष्णा, या युधिष्ठिराचा तुला प्रणाम. देवा, पांडवांनी नवविधा भक्ती केली आणि त्या भक्तीचं श्रेय पांडवांना प्राप्त झालं. लाक्षाग्रहात चाळून मारण्याचा मानस सुयोधनाचा फसला गेला. पांडव सुखरूप लाक्षाग्रहातून बाहेर आले. पण हा कौरव पांडवांमध्ये वाद निर्माण झाला. हा वाद पुन्हा होऊ नये यासाठी पांडव स्वतंत्र व्हावे, कौरव स्वतंत्र व्हावे, उभयतांमध्ये असणारा वाद मिटावा यासाठी देवा तू सहकार्य केलंस. हस्तिनापुरात असणारा श्रेष्ठांनी सुयोधनाला हेच सांगितलं, सुयोधना, तुम्ही बंधू असून सुद्धा उभयतांमध्ये हा वाद निर्माण होतोय. हा वाद थांबायला हवा. यासाठी ओसाड 5 गावं आम्हा पांडवांना देण्यात आली. त्या ओसाड 5 गावाचं इंद्रप्रस्थ म्हणून राज्य निर्माण केलं. देशोदेशीचे राजकर्ते आम्हाला सहकार्य करू लागले. अर्थात ते सहकार्य हस्तिनापुराला होतं. पण राजसूय यज्ञ करण्याची जिज्ञासा मनात निर्माण झाली. गोपाल कृष्णानं प्रेरणा दिली.
धौम्य महामुनीने सूचना केली. या उद्देशानं तो राजसूय यज्ञ रचला गेला आणि त्या राजसूय यज्ञाला कौरव हे आमचे बंधू असल्या कारणानं सन्मानानं त्यांना पाचारण करण्यात आलं. आमच्या विनंतीला मान देऊन कौरव तिथं आले, पण पांडवांचा होणारा उदो त्यांना सहन झाला नाही आणि म्हणूनच कपटी दूताचं आचरण कौरवांनी पांडवांच्या विरोधात केलं. त्या कपटी दूतामुळं पांडवांच्या माथी 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास आला. 12 वर्षाचा वनवास गोपाल कृष्णाच्या कृपेनं विविध संकट येऊन सुद्धा आम्ही तो पूर्ण केला. पार्थासारखा श्रेष्ठ धनुर्धर पांडवांच्या पक्षात आहे. यशाची प्राप्ती आम्हाला होते म्हणून त्या चांडा चौकडीनं पितामह भीष्माचार्यांना निवचण्याचं कार्य केलंय आणि जी गुप्तहेरा कवी वार्ता आम्हाला समजली ती एकच म्हणे पितामह भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली आहे, उद्याचा 10वा दिवस जो उजाडेल या 10व्या दिवशी ही पृथ्वी निष्पांडवी करेल, निष्पांडवी करेल. पितामह भीष्माच्या मुखावटे निघालेले शब्द केव्हाही असत्य होणार नाही, केव्हाही असत्य होणार नाही. पित्याच्या इच्छेसाठी ज्याने हा जन्म ब्रह्मचारी वध स्वीकारलाय, स्वतःच्या वचनापासून केव्हाही ठरले नाही, अर्थात त्यांनी केलेली प्रतिज्ञा ही निश्चित स्वरूपात एकच प्रश्न माझ्या एकच नभांगणी वास्तव्य करणारा सूर्य अस्ताला गेला. तिन्ही सांगाची वेळ होता क्षणी युद्धविराम झाला आणि प्रत्येक वीर आपापल्या शिबिरावर परतला. युद्धाचे 9 दिवस संपले आणि 9व्या दिवसाचा सूर्य अस्ताला गेल्या कारणानं या धर्म शिबिरावर आमचं आगमन झालंय. याला कारण कौरवांच्या बाजूनं ज्यानं सरसेनापती पदाचा बहुमान स्वीकारलाय तेच म्हणे पितामह भीष्माचार्य. आणि या भीष्माचार्याच्या मुखाने शब्द ज्यानं जेव्हा तेव्हा पूर्ण केले, ज्या शब्दाची जोपासना ज्या भीष्माचार्यानं केली, असं असताना 9 दिवस संपले पण उद्याचा उजाडणारा सरसेनापती पदाखाली 1 दिवस म्हणजे 10वा दिवस सारं सैन्य आपापल्या शिबिराकडे परतलंय आणि अशा स्थिती एकांत स्थळी दानांचा मंगलमय आशीर्वाद घ्याव्या थोर महत्वाकांक्षेनंच या पार्थवीराचं आगमन झालंय. हा धनुधरी पार्थवी हे महामनी मस्तकाचे चरण आश्चर्य वाटते. एवढा समेत रणांगणात युद्धविराम झाला. सगळे योद्धे आपल्या शिबिराकडे परतले. नित्य नियमाप्रमाणे आपला मंगलमय आशीर्वाद घेतल्याशिवाय आमच्या मनाला स्थिरता केव्हाच मिळाली आणि असं असताना या शिबिरावर आमचं आगमन झालं असताना नैराश्यानं मान आपण खाली घातला. नैराश्याचं भयानक वावंट आपल्या जीवात निर्माण झालंय. मग सांगा दादा, या भयानक काळोख्या रात्री किंवा कौरव सेनेला आपला अपमान केलाय का? मान खंडाला तेजभंग एखाद्या सामान्य सैनिकाला केला असेल या पार्थवीराला सांगा. पार्था, कुणीही माझा अपमान केलेला नाही, पण मी म्लान वदनाने या वसुंधरेजवळ पाहतोय, याचं कारण कळेल ना? आतापर्यंत निराशेला केव्हाच तुम्हाला पाहिलं. एवढा समेत धर्म म्हणून ज्यांच्या नावाची जोपासना अतिरथी महारथी रणांगणात सुद्धा करताय आणि असं असताना आपण निराशेनं मान जर खाली घातला असाल तर सांगा, या पांडवीराला कोणाकडे पाहावं? प्रत्यक्ष भगवान गोपाल कृष्ण तुझ्या रथाचा सारथ्य कर्म करतोय. बरोबर आहे. अरे विश्वाचा सारथी तो आहे, विश्व तोच चालवतोय आणि तो सारथी तुझ्या रथावर आहे याची खात्री आहे मला, कल्पना आहे. या रण मैदानात आपण उतरलो. एवढा समेत ही रणनदी महाभयंकर आहे, मलाही माहित आहे. या रणनदीत आपल्या जीवनाची जीवन नौका आपण सोडली आणि या जीवन नौकेला कुशल नावाडी म्हणून जगत मौली गोपाल कृष्ण नावाडी म्हणून काम करतोय. भीष्म आणि दोन या रणनदीचे 2 वकील आहे. गांधार देशाधिपती मामा शकुनी
याच्यातील काळा खडग आहे. महारथी म्हणून तो कर्णराज ही एक सुसर आहे. पण अनेक वादळ कोण असतील तर ते संपूर्ण आहे. ही वादळ केव्हाही निर्माण होऊ द्या. या वादळाशी प्रतिस्पर्धी म्हणून एखादा पर्वताप्रमाणे भवघरी त्यांच्या समोर वाढणार आहे. बुद्धाचा दिवस पार्थ पांडवांच्या नाशाचा दिवस आहे. आणि हे कसं घडलं माहितीये का दादा? आपल्या बोलण्याला क्षणभराचं मन विचलित झालं. युद्धाचे 9 दिवस संपले. विजय कुणालाही प्राप्त झालेला नाही. न कौरव विजय ठरला, पांडव विजय ठरलाय. नाही असं असताना आपण उद्याचा विचार करतो. वार्ता विचार करण्यासारखी गोष्ट घडली म्हणजे कौरव शिबिरात काय घडलं हे तुला ज्ञात नाही. गुप्तहेरात कधी ती वार्ता माझ्या कानी आली आहे. एकही पांडव वीर मारला जात नाही म्हणून गुरुच्या रणभूमीवर कौरव सेनेचं सेनापतीपद स्वीकारलेलं पितामह भीष्माचार्य, एक महान तपोनिधी, एक महान पराक्रमी योद्धा, त्या योद्ध्याला कौरव कटकातील चांडाळ चौकडीनं चिथावलंय. आणि म्हणून त्याने खडगोर अशा तऱ्हेची प्रतिज्ञा केली आहे. प्रतिज्ञा? हा दादा, त्याने प्रतिज्ञा केली काय माहित आहे का? उद्याचा उजाडणारा 10वा दिवस. या उद्याच्या उजाडणाऱ्या 10व्या दिवशी ही पृथ्वी निष्पांड माहित आहे मला. तू नरशार्दूल आहेस. रणांगणावर तू तुझं कौशल्य दाखविशील यात तिळमात्र शंका नाही. पण तो पिसाळलेला व्याघ्र ज्यावेळी रणांगणावर येईल त्यावेळी पांडव सैन्याचं काय होईल, आम्हा 5 पांडवांचं काय होईल याची चिंता वाटते. एक लक्षात ठेवा, भविष्यात काय घडणार आहे याचा विचार करण्यापेक्षा उद्याच्या समरांगणी धनुधारी पार्थवी पिता भीष्माच्या समोर उभा मरण अथवा मरण हे ब्रीद प्रत्येक वीराचं असतं. आणि ते ब्रीद सांभाळणं हे जर क्षत्रियाला सांभाळणं असेल तर वीर म्हणून स्थानात अधिकार त्याला केव्हाच पोचत नसतो. अर्थात आपण मुळीच चिंता करू नका. या प्रतिज्ञेसाठी आपण चिंता करतात ना? प्रतिज्ञेसाठी चिंता नाही, मग चिंता वाटते भविष्याची. जे त्यांच्या मुखावटे शब्द बाहेर पडले ते शब्द केव्हाही असत्य ठरणार. असा भविष्य काळ माझ्या नेत्रासमोर असतोय. म्हणजे प्रतिज्ञेला प्रमाणही ठेवलं असेल आणि ते प्रमाण एकदा क्षणाप्रमाणे विचलित झालं असेल. दादा कोणतं प्रमाण ठेवलं? केवळ प्रतिज्ञा करून जर का ते स्वस्थ बसलं असते तर ठीक होत. पण त्याने केलेली प्रतिज्ञा ही प्रतिज्ञाच नच राहता त्या प्रतिज्ञेला प्रमाण ठेवावं असा कौरव पक्षाकर्मी विचारलं गेलं. आणि म्हणूनच त्याने प्रतिज्ञेला प्रमाण सुद्धा ठेवलंय. उद्याचा उजाडणारा 10वा दिवस. या 10व्या दिवशी ही पृथ्वी निष्पांडवी करेल. नवेक्षा माझा देह शरपंजरी. आणि केलेली प्रतिज्ञा हो, केलेली प्रतिज्ञा सत्य केल्याशिवाय राहणार नाही. सत्य केल्याशिवाय राहणार नाही. माझी आज्ञा आहे तुला. आज जी वार्ता मी तुला कथन केली ती वार्ता पांचालीला जाऊन आपल्या शब्दाच्या बाहेर मी किंवा संप्रत तुझे दिन असल्या कारणाने ही वार्ता तू कथन करेल. जरूर जेव्हा जेव्हा धर्मात्याने शिरसावत पाहिली तो पार्थवीर निघाला. पांचालीच्या सदनापर्यंत आपला मंगलमय सेवा सदैव आपल्या उदयच्या दिनी जे काय घडेल ते घडविणारा तू आहेस याची खात्री आहे मला. पण तरी सुद्धा उद्या घडणार आहे ती वार्ता पांचालीला कळावी म्हणून पार्थाला मी पाठविलंय. देवा तुझ्या कृपेचा कृपाहस्त जर का पांडवांच्या पृष्ठभागी असेल तर या विश्वात काळाचा महाकाळ जरी आला असेल
तरी सुद्धा पांडवांना नेस्तनाबूत करू शकणार नाही. असू दे, तुझा मंगलमय आशीर्वाद आमच्या पृष्ठभागी असू दे. लक्ष वेधले ते तिकडची वार्ता ऐकू येईल म्हणून, पण फक्त डोळे पाहत आहेत त्यांची वाट. हो, कारण आजचा हा 9वा दिवस. असं असताना त्यावेळी तिकडची वार्ता सांगण्यासाठी स्वतः पार्थ इथपर्यंत येत आहे, पण अजूनही आलेली नाही ना तिकडची वार्ता. काय करू तेच मला कळत नाहीये. हो, कारण ह्या छावणी शिबिरात दूरवर जल्लोष ऐकू येतो खरं, पण कधी कधी असे वाटतं मोठमोठ्याने शंकनात रणदुदुंभी ऐकताच वाटतं खरं हे रणदुदुंभी हा शंकनाद. सखी जरी माझ्या जवळ असली तरी पण तिला विचारणा करते की काय ग, हा मोठ्यानं ऐकू आलेला शंकनाद कुणाचा असेल ग? आपल्या पक्षातला असेल की इतर? सदैव कर्ण दूरवर येणाऱ्या आवाजात लक्षाप्रमाणे वेध घेतात पण कळत नाही. पण जोपर्यंत हे येत नाही तोपर्यंत तरी तिकडची वार्ता कळतच नाही. म्हणूनच तर त्यांच्या मुखातून ऐकायला बरं वाटतं. हो, कारण आणि प्रत्यक्ष त्यांच्या मुखातून ऐकताना एवढा आनंद वाटतो की त्यापेक्षा ते इथं असावेत असं सदैव वाटतं खरं. सहज सख्या एकदाची होई साज वेळ